संजय राऊतांना दुसरं कुठलंही काम नाही. मी परत परत सांगतोय, बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. सकाळी उठलो उठले ते की त्यांना 50 खोक्याशिवाय दुसरं काही सुचत नाही. मला उलट प्रश्न त्यांना विचारायचा आहे, मधी 3.5 महिने श्री राऊत जे आराम करायला गेले होते, जे महाराष्ट्रात महाराष्ट्राला दिसत नव्हते, ते कुठल्या पुण्यकर्मासाठी गेले होते? त्या पत्राचाळीच्या प्रकरणामध्ये किती खोक्यांचा व्यवहार झाला याचं सुद्धा उत्तर एकदा कुठेतरी संजय राऊतांनी द्यावं, कारण ते सुद्धा 3.5 महिने त्याच कामास त्याच विषयामध्ये दिसत नव्हते, महाराष्ट्राला आराम करत होते 3.5 महिने. आणि आमच्या बाबतीत म्हणाल तर निश्चितपणानं मला त्यांना सांगायचं की आम्ही शिवसेनेमध्येच आहोत, आम्ही कुठल्याही अशा पद्धतीने शिवसेनेच्या बाहेर जाऊन आम्ही शिवसेनेत राहूनच पक्ष नेतृत्वाबद्दल आमचे जे मतभेद होते, पक्ष नेतृत्वाच्या कामाबद्दल आमची जी नाराजी होती, त्या बाबतीत पक्षामध्ये राहूनच आम्ही उठाव केलेला आहे. आणि खोके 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 म्हणून बोलणारे संजय राऊतांनी एकदा या गोष्टीचा विचार केला पाहिजे. त्यांचे जे त्यांच्या ज्यांच्यासाठी संजय राऊत बोलतात तिथं काय चालतं, फ्रीज भरभरून कोणाकडं काय जातं, हे पूर्वी एकदा माध्यमांसमोर आलेलं आहे, त्यामुळं त्याचा पुनरुच्चार आम्हाला करायला संजय राऊतांनी लावू नये.